शहर की ताजा तरीन खबरों के लिए सब्सक्राइब कीजिए ईडब्ल्यू नेटवर्क और बेल आइकॉन दबाना ना भूलिए। नवी मुंबई के पूर्व विरोधी पक्ष नेता विजय चौगुले ने फिर एक बार आयुक्त अभिजीत बांगर से मुलाकात कर शहर की महत्वपूर्ण विषयों से उन्हें मुखातिब कराया। चौगुले ने बांगर के समक्ष घनसोली सेक्टर 13 स्थित भूखंड क्रमांक 1 पर प्रस्तावित अंतर्राष्ट्रीय दर्जे के क्रीड़ा संकुल के कार्यों को गति देने का मुद्दा प्राथमिक रूप से उठाकर इसे जल्द पूरा कर क्रीड़ा प्रेमियों के लिए शुरू करने की मांग की। इसी के साथ इस बैठक में दीघा से चिंचपाड़ा तक भुयारी मार्ग बनाने का मुद्दा और दीघा स्थित मोगली डैम का मुद्दा भी उठा। विजय चौगुले ने आयुक्त से कहा कि सुपरवाइजिंग चार्जेस भरकर मनपा इस भुयारी मार्ग के काम को जल्द गति दे। आज एक नवीन महत्वाचा विषय होता कि आपले नवा मुंबईतला स्टेडियम जो घनसोली येथे जो आपला 36 एकरचा प्लॉट सिडको करणं आपण हस्तांतर करून घेतलं, त्याचे पैसे वगैरे भरलेत आणि MCZ च्या ज्या प्रक्रिया होत्या त्या पण पूर्ण झालेल्या आहेत। तर आयुक्तांना तेच आम्ही निवेदन दिलं की आज की बोलतो ते लवकरात लवकर ते स्टेडियम कसं त्याची सुरुवात कशी करतात ह्याच्याकडे लक्ष घालून त्याला ते सुरुवात करावी का आयुक्तांनी ते सांगितलं। आणि स्वतः पालकमंत्र्याने पण आयुक्तांशी बोललं या स्टेडियमच्या संदर्भामध्ये आणि तो आयुक्तांनी सांगितलं की मी प्रायोरिटीवरती ते तो विषय घेतो आणि पालकमंत्र्यांशी पण चर्चा करतो सिद्धसाहेबांशी। हा महत्त्वाचा आमचा तो एक विषय होता आणि दुसरा विषय होता जो चिंचपाडा आणि ऐरोली नाका तो जो अंडर रेल्वे अंडर भुयारी मार्ग होता तर तो एक विषय होता। तो गेल्या म्हणजे याच गुरुवार शनिवारी स्वतः रेल्वेचे अधिकारी स्वतः आले होते आणि त्या अधिकाऱ्यांनी त्यांनी तिथी संपूर्ण प्रक्रिया पाहिली आणि ते पाहून त्यांनी खासदारांनीच त्यांना पाठवलेलं होतं राजेंद्र विचारे साहेबांनी आणि तिथे ते झालेले आणि माझ्या माहितीप्रमाणे आता ते उद्याला ते त्यांचं जे टेंडर प्रोसिजर महापालिकेची तयार आहे असं आयुक्त साहेबांनी सांगितलं। पण ते सुपरवायझिंग चार्ज जो रेल्वेचा भरायला पाहिजे तो भरून त्यांना पेपर देऊन ते घेऊन त्याची पण सुरुवात करावी होती। म्हणजे आणि आजच्या ह्याच्यामध्ये असं की शुक्रवारी स्वतः खासदार राजेंद्र विचारे साहेबांनी रेल्वेच्या लोकांशी संपर्क साधून कारण मागच्या वेळेचा जो विषय आम्ही सुरेश प्रभू रेल्वे मंत्री असताना मी स्वतः राजेंद्र विचारे साहेब आणि आपल्या महानगरपालिकेचे संजय देसाई साहेब आम्ही स्वतः भेटून बोर्ला तलाव जो आहे बोर्ला तलाव होतो आपला आपला जो दिघ्याचा डॅम आहे दिघ्याचा जो डॅम आहे दिघ्याचा डॅम तो डॅम हस्तांतरण करावं म्हणून साहेबांनी त्यावेळेस प्रयत्न चालवले होते त्याचा पत्रव्यवहारसुद्धा केलेला होता आणि त्या अनुषंगाने त्याची ती ॲज अ प्रोसेसिंग चालू झालेलं आहे आणि त्या याच्या हिशोबाने राजेंद्र विचारे साहेबांनी काल परवा रेल्वेचे अधिकारी आले होते आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी स्वतः त्याची साईट व्हिजिट केली आणि त्याची साईट व्हिजिट करून त्या ठिकाणीसुद्धा त्याचं ते लवकर त्याचे जे रेल्वेला रेल्वेचा जो तो अहवाल पाहिजे तो अहवाल खासदारांना ते देणार आहे। पण त्याच्या पलीकडे जाऊन खासदार साहेबांनी त्या ठिकाणी तो डॅम आणि डॅमच्या बाजूला एक वेगळ्या पद्धतीचं गार्डन डेव्हलप करण्याचं त्यांनी त्या ठिकाणी सुचवलेलं आणि ते गार्डनसुद्धा त्या ठिकाणी डेव्हलप करण्यात येईल तो कलेक्टरांच्या माध्यमातून तो होणार आहे। तर त्याच्यासाठी स्वतः खासदार साहेब त्याच्यावरती आहेत म्हणून हे विषयच होतेच होते। आणि अजून एक विषय होता की जो गरम मसाला आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जो हे आहे त्याच्या अंडर भुयारी मार्ग तर तो सुद्धा आयुक्त साहेबांनी त्याची पण प्रक्रिया आणि प्रोसेसिंग स्टार्ट करायला त्याला सांगितलेलं आहे। आणि एक आमच्या इथं सेक्टर आपला प्रभाग क्रमांक 2 एक बोर्ला तलाव आहे तो गेले 30-50 वर्षापासून त्याच्यावरती लक्षच नाही पण त्या आतमध्ये मुकुंदच्या ह्याच्यामध्ये असल्यामुळे मी पण तिथं काही काळ नगरसेवक होतो हे पण होते पण त्याला तिकडे आतमध्ये एंट्रीच नसल्यामुळे ते प्रॉब्लेम येत होते। पण आता त्यांनी आयुक्तांनी स्वतः त्याच्यावरती लक्ष घालून मुकुंदची परवानगी घेऊन त्याचं पण आता कोटेशन त्याचं वर्किंगमध्ये ते म्हणजे टेंडर प्रोसेसिंग त्याची चालू झालेली आहे आणि ते लवकरात लवकर काम होईल असं मला वाटतं। ब्युरो रिपोर्ट EW नेटवर्क।